या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। विधान परिषदेत किरीट सोमय्या यांच्याविषयी व्हायरल झालेल्या आक्षेपार्ह व्हिडिओचा पेन ड्राईव्ह विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दाखवला। राज्य सरकारने या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली। भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या आक्षेपार्ह व्हिडिओ प्रकरणाची सखोल आणि उच्च स्तरावर चौकशी होईल अशी घोषणा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे। भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्या आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा राष्ट्रवादी तर्फे सावंतवाडीत किरीट सोमय्यांच्या पोस्टरवर जोडे मारून निषेध करण्यात आला। सावंतवाडीतील तळवडे आंबाडेवाडीतील सुजय गावडे यांच्या घरात आढळून आलेल्या तब्बल 7 फुटी नागाला जीवदान देण्यात आलं। वेंगुर्ला लोकसभा प्रवास योजना 2024 निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित मिश्रा 19 जुलैला वेंगुर्ला दौऱ्यावर येत असून ते परपाडा बूथ नंबर 57 वर बूथ कार्यकर्त्यांची बैठक घेऊन संवाद साधणार आहे। मालवण धामापूर भगवती मंदिर परिसरात मगरींचा संचार सुरू आहे। 6 ते 8 फूट लांबीची मगर मुख्य रस्त्यावर दिसून आली, त्यामुळे धामापूर तलावात मगरींचं वास्तव्य आहे हे अधोरेखित झालंय। मंगळवारी सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दुकानवाडा भागातील दुकानवाड, वसोली, वीरवाडी, शिवापूर, चाळोबा येथील पुलं पाण्याखाली गेल्यानं वसोली, अंजिवडे, शिवापूर वाहतूक ठप्प झाली आहे। निलेश राणेंचा राज्यात बोलबाला पाहायला मिळालाय। मोदी ॲट 9 अभियानात कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ राज्यात द्वितीय ठरलाय। वेंगुर्ला शहराचा टीमवर्कच्या माध्यमातून विकासात्मक कायापालट केल्याबद्दल कोकण भूमी प्रतिष्ठान, कोकण क्लब, कोकण बिझनेस फोरम, ग्लोबल कोकण या संस्थांमार्फत माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांना कोकण आयडॉल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय। सिंधुदुर्गात गेल्या 24 तासात दोडामार्ग तालुक्यात सर्वाधिक 51.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। महाराष्ट्र शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाच्या अंतर्गत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पार्सेकर यांची सिंधुदुर्ग जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेवर अशासकीय सदस्य म्हणून निवड झाली आहे। कोकणातील जागृत देव क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या मालिकेचं दमदार लॉन्चिंग करण्यात आलं। सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवरत्नी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते वेतोबाचं पूजन झालं। कथित व्हिडिओ क्लिपमुळे अडचणीत सापडलेले किरीट सोमय्या यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मालवणात आंदोलन करण्यात आलं। त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले। वर्षा पर्यटनाला सुरुवात झाल्यामुळे आंबोलीतील कावळेसाद पॉइंटवर सध्या पर्यटकांची तोबा गर्दी पाहायला मिळते। मागील 24 तासापासून महाड शहरासह तालुक्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस झाल्यामुळे तालुक्यातील प्रमुख असणाऱ्या सावित्री, काळ, गांधारी या तिन्ही नद्या दुथडी भरून वाहू लागल्या। राज्यात पुढील 4 ते 5 दिवस जोरदार पावसाळी वातावरण आहे। या कालावधीत कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे। आजरा गडहिंग्लज मार्गावर व्हिक्टोरिया पुलाजवळ 4.5 लाखांचे गोवा बनावटीचं मद्य जप्त करण्यात आलंय। ही कारवाई गडहिंग्लज राज्य उत्पादन शुल्क विभागानं केली आहे। मंत्रिपदासाठी चर्चेत असलेले प्रहार जनशक्ती पार्टीचे आमदार बच्चू कडू यांनी मंत्रिपदाचा दावा सोडलाय। त्यांनी आज भूमिका जाहीर केली। निर्यात क्षेत्रात विविध मानकांवर सरस कामगिरी नोंदवत महाराष्ट्रानं नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांक 2022 अहवालात 78.20 गुणांसह देशात दुसरं स्थान मिळवलंय। काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी सरकारवर चांगलाच निशाणा साधलाय। कृषी क्षेत्रातील योजनांविषयी बोलताना त्यांनी एक दिवस बळीराजासाठी आणि बाकी दिवस आमदार फोडण्यासाठी असल्याचं म्हणत वार केला। नैतिकदृष्ट्या नीलम गोरेंनी उपसभापतींच्या खुर्चीवर बसणं अयोग्य आहे, त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई सुरू असल्याचं अंबादास दानवे यांनी विधान परिषदेत म्हटलंय। बर्ड फ्लूचा धोका वाढला असल्याच्या आशाचे वृत्त प्रसारित होते। सद्यस्थितीत राज्यात कुठेही बर्ड फ्लूचा विषाणूचा प्रादुर्भाव नाही असं अतिरिक्त पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर शीतलकुमार मुंडके यांनी स्पष्ट केलंय। दिग्गज IT कंपनीची सुरुवात करणारे एन नारायण मूर्ती आणि त्यांच्या पत्नी सुधा मूर्ती यांनी तिरुपती मंदिरात सोन्याचा शंख आणि सोन्याची कासवाची मूर्ती दान केली। या मूर्त्यांचं वजन जवळपास 2 किलोग्रॅम आहे। हिंडनबर्ग मधील माहिती आणि आरोप चुकीचे होते। आपल्या कंपनीचे रेप्युटेशन खराब करून त्यामार्फत नफा कमवण्याचं उद्दिष्ट या कंपनीचं होतं असं अदानींनी म्हटलंय।
विरोधकांच्या देशातील प्रमुख राष्ट्रीय पक्षांसह प्रादेशिक पक्ष या आघाडीत सामील झाले असून या आघाडीचं नाव निश्चित करण्यात आलंय. या बैठकीत विरोधकांच्या आघाडीला इंडिया असं नाव देण्यात आलंय. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.